विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण जे लेटर रायटिंग पाहत आहोत, तर लेटर रायटिंगमध्ये आज आपण फॉर्मल लेटर पाहणार आहोत. लेटर रायटिंग कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगोदरच दिलेली आहे. ती तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते बघून घ्या. अगोदर सुद्धा एक इन्फॉर्मल लेटर आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला होता. तोही तुम्ही बघितला नसेल तर तोही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्यात आलेली आहे. आता कल्पना करा, तुम्हाला विषय दिलेला इमॅजिन यू आर वरुण वनिता मोहिते, डे 11, आकाश लेआउट, ओम नगर, नागपूर 440012. You have read the following information voucher regarding pandemic COVID-19. Now attempt any one of the following. आता एक लेटर तो आपण इन्फॉर्मल लिहिलेला होता, तो तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आज आपण फॉर्मल लेटर पाहूया. फॉर्मल लेटरचा विषय काय दिलेला आहे पहा. राईट लेटर टू द म्युनिसिपल कमिशनर नागपूर रिक्वेस्टिंग हिम टू अरेंज द अवेअरनेस कॅम्पेन अबाउट पॅन्डेमिक COVID-19 in your area. use information given in the browser. तर तुम्हाला ब्राउझर दिलेला आहे, त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे त्याच्यावर आधारित तुम्हाला फॉर्मल लेटर लिहायचे. कोणाला? कोणाला? द म्युनिसिपल कमिशनर. आपण फॉर्मल लेटर विषयी सविस्तर माहिती कसं लिहायचं, का लिहायचं, त्याचे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. ते तुम्हाला अगोदरच सांगितलं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते बघून घ्या. तर आन्सर बघा. अगोदर आपण जो लिहित आहे पत्ता, त्याचा जो पत्र लिहित आहे त्याचा पत्ता आपण लिहूया. तर इथं आता मुलगी लिहू आपण, वनिता मोहिते, डे 11, आकाश लेआउट, ओम नगर, नागपूर 440010. आणि तारीख आहे 20 जानेवारी 2022. आता पहा, कोणाला पत्र लिहित आहोत, तिथं टू दिसलं का, तो इथं टू लिहायचा. टू द म्युनिसिपल कमिशनर नागपूर. आता विषय काय, याच्यामध्ये विषय सुद्धा लिहावं लागते. विषय आहे रिक्वेस्टिंग टू अरेंज द अवेअरनेस कॅम्पेन अबाउट पॅन्डेमिक COVID-19. म्हणजे त्याला आपण रिक्वेस्ट करत आहोत कशाविषयी, अरेंज करण्याविषयी, अवेअरनेस कॅम्पेन, जनजागृती मोहीम बोला. तर रिस्पेक्टेड सर, we, the resident of Om Nagar, Nagpur, would like to draw your kind attention towards the panic situation in COVID-19. I went through the brochure published by you. It is very informative and give details about the symptoms and preventive measures. But people in our area are negative instructions mentioned in the brochure. People are neither wearing masks nor maintaining social distance. Though some people are suffering from cough and cold, they are neglecting their health. I think they are still unaware about the intensity of COVID-19, how dangerous it is. So I request you to arrange the awareness campaign in our area so that people will be aware about the symptoms and preventive measure of a deadly disease. Many youngsters are willing to join the campaign. Please take a necessary step regarding this matter. Thanking you. Yours truly. वर आपण वनिता मोहिते लिहिलं, ते खाली वनिता मोहिते. या प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटर लिहिला, फॉर्मल लेटर. कोणाला लिहिला? टू द म्युनिसिपल कमिशनर. या प्रकारे पत्र आपल्याला लिहिता आलं पाहिजे. याच्यानंतर आणखी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी दुसऱ्या विषयावर आपण लेटर तुम्हाला लिहून दाखवू. हे लेटर बरोबर करा, कारण की याच्यामधून कोणताही लेटर हा बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.